देवी भगवती पेडणे शिगमोत्सव समितीचे अध्यक्ष प्रवीण आर्लेकर, पेडणेचे आमदार प्रवीण आर्लेकर त्याप्रमाणे ते तिथे सगळे सहकारी आज तुझ्या पाय देवी शिगमोत्सवात तुझ्या पायचं दर्शन घेऊन देवी पंचफळा घालून देवी सरस्वती कापड घालून घेतलेले आज आणि फाल्या तर 2 दिवस देवी पूजा असताना कार्यक्रम असतो तो निर्विघ्नपणे व्यवस्थित घडवून घेऊन सगळ्यांना बरे तऱ्हेचं आयुष्य आरोग्य प्राप्त करून जी काही देवी प्रत्येकाची सदिच्छा पूर्ण करून दे सगळ्यांना बरे तऱ्हेचं आयुष्य आरोग्य प्राप्त करून घेऊन 2 दिवसाचा तो कार्यक्रम होतो तो बऱ्या तऱ्हेने करून घेऊन देवी विजयासाठी नावलौकिक कृती करून दे त्याचप्रमाणे आर्लेकर सरांची बरे तऱ्हेचं आयुष्य आरोग्य प्राप्त करून दे त्यांची सुद्धा जी काही देवी सदिच्छा असं ते पूर्ण करता सांभाळ करतो. बढ़ गया रेडी हाँ रेडी रेडी हाँ कसे आयच्यान पेडण्याचो सरकारी पातळीचेर शिगमो सुरू जाता काय दिसता तुमकां पयलींचो शिगमो आनी आतांचो शिगमो काय फरक आहा? आयचो हो अंदूचो शिगमो खरो म्हटल्यार बरे फूल असे कार्यक्रम दवरलेले आसा आनी गरमीक लागून लोकांची मातशी उपस्थिती कमी आहा. जशी गरमी मातशी कमी जातली तशी सांजचो कार्यक्रम आमकां विश्वास आहा जे पद्दतीन आमच्या आमदारान सगळ्यांनी हे केल्ले आहा प्रोपोगंडा प्रेसातसून सगळ्याकसून पॉवरफूल सगळ्याक गर्दी जातली आणि ह्या अंदूच्या शिगम्याक रेकॉर्ड ब्रेक कार्यक्रमय जातलो आणि बरी गर्दी जातली आणि ह्या पेडण्यात जो शिगमो अंदूचो आमच्या आमदारान नवीन नवीन कार्यक्रम हाडलेले आहात तसे आम्ही ऐकलेले फाटल्या दिसांनी माद्र्या कार्यक्रम चलता त्याच्या लेवलीच्या पेक्षाय हांगासर कार्यक्रम चलतले अशें आमकां आत्मविश्वास.